आजी आमगेलोट असाची हर ग्रेस आम्हाला सीता देवी माताजी त्यांनी आमका आईचे सेशन बघेन तू कसं लय कशी म्हणाल त्यांनी सांगू होतं असाची त्यांनी हिस होलीनेस गोपालकृष्ण स्वामी महाराजाला शिष्य तुम्ही तांगेला जपा टॉक ऐकूनस का युट्यूब तू 2 वार फूड रिलीज केलेलं असं मस्त व्ह्यूज आशिल्ले त्यांनी जपा विषय सांगितलं समका कशी जप कोरका हरे कृष्ण महामंत्राची इम्पॉर्टन्स कसला इत्तिमितीन कोरका म्हणाला आणि आईची दिसू एकादशी दिसू जपाक मस्त इम्पॉर्टन्स असं आम्ही सक्कड पण पळोनस का की एकल्या कोणी तुम्ही ऍड कर याची म्हणून मी रेग्युलरली सांगता असताची त्यांची जप म्हणलेला भारी भारी इम्पॉर्टंट ओव्हर टू यू हर ग्रेस आम्हाला सीता माताजी तुमका मुखार सुनोर येता हरे कृष्ण प्रभू ऐकत नाही वय ऑडिबल असा वय क्लियर अस माताजी क्लियर असने सर्वांक स्वागत हो आज स्पेशल दिवस हो फर्स्ट ऑफ ऑल थँक्स मुरलीधर चरण प्रभू म्हाका ऑपॉर्च्युनिटी दिलेली खातीर का आणि राधिका भावा माताजी तुमका भी मस्त मस्त थँक्स आणि आज आम्ही प्रोग्राम स्टार्ट करचे पूर्व थोडशे हे आज स्पेशल दिवस असणे एकादशी कामिका एकादशी त्याबद्दल 1-2 उत्तर ऐकूया आणि एक सांचे भजन करून आज प्रोग्राम स्टार्ट करूया ठीक आहे सो आज ही एकादशी कृष्ण हे आमगेले श्रावण कृष्ण पक्षांत येता त्याचे नाव कामिका एकादशी तुम सगळ्यांना ऐकल उरचप व्हावं पण कोण नवीन असाची तांगे खातीर एक रिफ्रेश जाल्ल्यावर जातले ही एकादशी महत्व म्हळ्यार अशेंच की ही फक्त ही एकादशीची बेनिफिट्स तुम्ही ऐकल्यार तुमकां मस्त फल मेळटा आणि कशी फॉलो करचे म्हळ्यार नॉर्मल एकादशी कशी फॉलो करताची तशी आम्ही फॉलो करची होता मात्र हाचे लाभ आमकां स्वता एक न्ही आम्ही केल्यार आमगे परिवाराक सुद्धा हाजेचे लाभ मेळटा म्हणून घेवन आसा इतलें न्ही की आता सपोज कर हे आम्ही केदारनाथा वताची जावं कुरुक्षेत्रांत सूर्यग्रहणा वेळा लोक वच्ची उरतात दर्शन करचे ते पुरा फल कितले मेळटा पळय ताजे की मस्त मस्त चड फल फक्त आमी ही एकादशी ऑब्जर्व केल्ल्यान मेळटा म्हण आपण स्वता देवूचे युधिष्ठिर महाराजाक सांगता की तुम्ही पुरा इतले स्क्रिप्चर्स वाचताची आणि वाचून कितले पुण्य मेळटा पळय ते एकादशी फॉलो केल्यार बी तितले फल मेळटा म्हणून आपण तुम्ही विचार करायची की ही एकादशी म्हळ्यार कितलं महत्वपूर्ण आसा म्हणून फक्त अश्वमेघ यज्ञाची बेनिफिट नाही गाय आणि गरू म्हळ्यार त्याचे काफ ते दान केल्ल्या कितले पुण्य मेळतात त्याचे पुण्याची लिमिट ना हे एकादशी ऑब्जर्व केलेली हांकां सो आनी कितकी म्हळ्यार आमी सगळ्यांक एक भय शे उरता की आम्ही मस्त लोकांक अशी उरता कसं पूर्व जन्मा निमित्तान आमकां अशी चलता आसता आमगे लायफान तूं म्हणून आमकां मस्त मने भंय उरता तेन्ना आमी ही जर एकादशी केल्यार आमी स्वता आमी फील जावचे शकता की आमकां कसोच पुरा भंय आमचेर वता म्हळ्यार आमगे वयल्यान वता अँड वील बी लायक फ्री फ्रॉम ऑल कायंड्स ऑफ सिन्स सो सगळ्याक रिक्वेस्ट फॉलो केली उरचे फाव आसा आणि कोण केलेली ना तांकां बी करची रिक्वेस्ट करता आसा आणि कितकी म्हळ्यार आयच्या दिवसा जागरण करून हरिनाम कितले चंद रितीन कोण करता पळय थंय यमराजांनी येवचे तांकां भंय उरना सो इट्स अ व्हेरी पॉवरफुल एकादशी आणि सगळे लोकांक फॉलो करता सो आता मी एक 2 मिनिट 2-3 मिनिट एक भजन करूया आणि त्यानंतर आयचे प्रोग्राम स्टार्ट करूया ओके सो I'm going to sing a small bhajan, Jai Radha, Jai Krishna. Jai Radhe, Jai Krishna, Jai Vrindavana, Shri Govinda Gopinatha, Madana Mohana, Shyama Kunda Radha Kunda, Giri Govardhana, Kalindi Jamuna Jaya, Jaya Mahabharata.
बंसी बट द्वादश कनाना जहाँ सब लीला कोइलो श्री नंद नंदना श्री नंद यशोदा जय जय गोपगण श्री दामादि जय जय धेनुवत्सगण जय वृषभानु जय कीर्तिदासुंदरी जय पौर्णमासी जय अभिरानगरी जय जय गोपीश्वर वृंदावन माजा जय जय कृष्ण सखा बटु द्विज राजा जय राम घाट जय रोहिणी नंदना जय जय वृंदावना बसी जट जाना जय द्विज पत्नी जय नाग कन्या गाना भक्ति तेज हार पायलो गोविंद चरणा श्रीरास मंडल जय जय राधा श्यामा जय जय रास लीला सर्व मनोरमा जय जय ज्वाला रस सर्वरस सार परकीय भावे जहाँ ब्रजते प्रचार श्री जानव पाद पद्मा कोरिया स्मरणा दीन कृष्ण दास कहे नाम संकीर्तना हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण. सो आजची प्रोग्राम आम्ही स्टार्ट करूया. आज सर्वप्रथम श्री वृंदा अष्टकम विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूरान बरयिल्लें आसा ते आमी 8 माताजी स्मरण घेवन सिंग करचेसाची. सो ओवर टू माताजीज. आर यू ऑल रेडी? तुम्ही रेडी आसा नवे? या. हरे कृष्ण. वृंदावन अष्टकम हे विश्वनाथ चक्रवर्ती ठाकुर बरयिल्लें. वृंदे नमस्ते चरणारविंदम वृंदे नमस्ते चरणारविंदम वृंदे नमस्ते चरणारविंदम वृंदे नमस्ते चरणारविंदम गांगेय चांदेय तड़ी विनिंदी रोची प्रवाह स्नपितात्म वृंदे बंदूक बंदू दुतु दिव्य वासो वृंदे नमस्ते चरणारविंदम वृंदे नमस्ते चरणारविंदम बिम्बादरोदित्वरमन्दहास्य नासाग्रमुक्ता द्युतिदीपितास्य विचित्ररत्नाभरणश्रियाढ्यै वृंदे नमस्ते चरणारविन्दं
वृन्दे नमस्ते चरणारविन्दम् समस्तवैकुण्ठ शिरोमणौ श्री कृष्णस्य वृन्दावनधन्यधाम्नि दत्ताधिकारे वृषभानुपुत्र्या वृन्दे नमस्ते चरणारविन्दम् वृन्दे नमस्ते चरणारविन्दम् वृन्दे नमस्ते चरणारविन्दं वृन्दे नमस्ते चरणारविन्दं वृन्दे नमस्ते चरणारविन्दं वृन्दे नमस्ते चरणारविन्दं त्वदाज्ञया पल्लवपुष्पभृङ्गा मृगादिभिर्माधवकेलिकुञ्जा मध्वादिभिर्भान्ति विभूष्यमाणा वृन्दे नमस्ते चरणारविन्दं वृन्दे नमस्ते चरणारविन्दम् त्वदीयद्युतेन निकुञ्जयूनुर् अत्युत्कयोकेलिविलाससिद्धि त्वत्सौभगं केन निरुच्यतां तत् वृन्दे नमस्ते चरणारविन्दं वृन्दे नमस्ते चरणारविन्दम् वृन्दे नमस्ते चरणारविन्दं वृन्दे नमस्ते चरणारविन्दं वृन्दे नमस्ते चरणारविन्दं वृन्दे नमस्ते चरणारविन्दम् रासाभिलाषो वसतिश्च वृन्द वने त्वदीशाङ्घ्रिसरोजसेवा लभ्या च मपुंसां कृपया तवैव वृन्दे नमस्ते चरणारविन्दं वृन्दे नमस्ते चरणारविन्दम् वृन्दे नमस्ते चरणारविन्दं वृन्दे नमस्ते चरणारविन्दं वृन्दे नमस्ते चरणारविन्दं वृन्दे नमस्ते चरणारविन्दम् त्वं कीर्त्यसे सा त्वततन्त्रविद्भिः लीलाभिधाना किल कृष्णशक्ति तवैव मूर्तिस्तुलसीनृलोके वृन्दे नमस्ते चरणारविन्दं वृन्दे नमस्ते चरणारविन्दम् भक्त्या विहीन अपराधलक्ष्य क्षिप्तश्च कामादितरङ्गमध्ये कृपामयि त्वां शरणं प्रपन्ना वृन्दे नमस्ते चरणारविन्दं वृन्दे नमस्ते चरणारविन्दम् वृन्दाष्टकं या शृणुयात् पठित्वा वृन्दावनाधीश प्रदाब्जभृङ्गः स प्राप्य वृन्दावन नित्यवासं तत्प्रेम सेवां लभते कृतार्थः तत्प्रेम सेवां लभते कृतार्थः तत्प्रेम सेवां लभते कृतार्थः वृन्दे नमस्ते चरणारविन्दं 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 वृन्दे नमस्ते
चरणारविन्दं वृन्दे नमस्ते चरणारविन्दं वृन्दे नमस्ते चरणारविन्दम् अगदी अद्भुत हे वृंदा अष्टकम तुम्ही इतलं चंद कोण घेणो सगलोकान मेळणो कंपाईल केले भारी लायक कोण म्हणता असाची आणि आयची दिवसान तू कोण म्हणताची नॉट ओनली आयच दिवस रेग्युलरली पी ह्या वृंदा अष्टकम कोण ऐकता नव्हे तुम्ही लास्ट पॅरान म्हणपळे तशी तुमगेले वास वृंदावन म्हळ्यार गोलोकान तुमगेले निश्चय असा आणि यू विल डेफिनेटली गेट सर्विस ऑफ राधा एंड कृष्णा फॉर शुअर आणि कोण ऐकता असाची तांगेले बी इट्स व्हेरी फ्रुटफुल अष्टकम सो लेट अस मूव टू नेक्स्ट पार्टिसिपंट स्वाती माताजी स्वाती कामत तुम्ही रेडी असा नव्हे she is going to she तिगेल बद्दल एक सांग म्हणून केल्यारी she was from Sharjah आत ती कुमटा येवन आसा वय नव्हे वय माताजी मेगेलो गांव I am also from Kumta so she is going to sing भक्ती विनोद ठाकुरान बरयिल्ले नदिया गोदरू म्हणचे आसा सगळे लोक ऐकूया नदिया गोद्रू में नित्यानंद महाजान नदिया गोद्रू में नित्यानंद महाजान पतियाचे नाम भक्त जीवे हतारा पतियाचे नाम भक्त जीवे हतारा नदिया गोद्रू में नित्यानंद महाजान
राधिया गोंधु में नित्यानंद महाजान। भक्तिविनोद ठाकुर की जय। श्रील गुरुदेव की जय। हरे कृष्ण। धन्यवाद। हरे कृष्ण। लायक भजन स्वाती माताजी तुमकां पुताल नाव कसले इतलं चंद कोण तो तबला वाजयता आशिल्लो. अमन How long you are playing tabla? 2 years. 2 to 2 3 years. years. Okay. Very nice practice you are doing. माताजी तांगेलें नाव कसलें हांव आयकपळना. अमन अमल. बाय. सो ह्या तुम्ही भजन कितलं चंद कोण म्हणिल्लें आसा हाजेचे तुमकां मिनींग बी कोतुरचे फाव आसा आनी बाकी लोकां खातीर बी आमकां एक मॅसेज तुमी कन्वे केलेली आसा. कशी आमी देवाल नाव घेवका आनी तशीची नवदा भक्तीन कशी आमी फॉलो करका हे पुरा हे तुम्ही नदिया गोदरूंक भजना थ्रू म्हणिल्लें आसा. आनी आमी देवाल नाव घेताची हे आमी 10 ऑफेन्सेस खंयचे आसाची होली नेम ऑफेन्स आसा पळय त्याच्यान कशी आमी प्रोटेक्ट करता ते पुरा तुम्ही हे भजना थ्रू म्हणिल्लें आसा. आनी भक्ती विनोद ठाकुरान ते डिटेलान सांगिल्लें आसा की भाई आमी वैष्णवाल निंद करचे नज आनी तशीची विंगड देवी देवताक कृष्णा वरतू कंपेर करचे ना जो तांगे की विंगड म्हणून आमी लेखचे ना तशी जी पुरा हे नाम 10 ऑफेन्सेस खंयचे आसा पळय सगळे हे डिटेलान तुम्ही सांगिल्लें आसा. आमी मात तशी याद दवरून घेवपाक की केन्ना आमी नेवाल नाम स्मरण करताची तेन्ना आमी केन्नाची अशी म्हणून घेवन लेखचे ना की आमी नाम आमकां बेनिफीट मेळटा जो आमी हे केल्यार आमी कसले अपराध केल्यार धरता अशें म्हूण केन्ना विचार करचे नज. आनी तितले कॉन्सन्ट्रेशनान आमी देवाल नाव केल्यार आमकां फायदो हे तुम्ही हे आयच्या दिवसाचे एकादशी दिवसाचे सांगून अगदीच म्हळ्यार सगळो ब्लिसफुल एक वातावरण क्रिएट केल्लें आसा. थँक यू सो मच स्वाती माताजी. आम्ही आता नेक्स्ट षट गोस्वामी श्री षट गोस्वामी अष्टकम ऐकूया. श्रीनिवास आचार्यान हे बरयल्लें आसा आनी माताजीस माताजीस आय थिंक दे आर गोइंग टू सिंग इट. सो माताजीस तुम्ही रेडी आसात न्हय? ग्रेट. भारती माताजी वे ओके ओवर टू यू माताजीस. श्रीला श्रीनिवास आचार्यानं हे रचित केलेलं षड्गोस्वामी अष्टकम. कृष्णोत्कीर्तन गान नर्तन परो प्रेमामृतं बोनिधि धीरा धीर जन प्रियो प्रिय करो निर्मत्सरौ पूजितौ श्री चैतन्य कृपाभरो भुवि भुवो भारावहां तारगौ वन्दे रूप सनातनौ रघुयुगो श्रीजीव गोपालगौ वन्दे रूप सनातनौ रघुयुगो श्रीजीव गोपालगौ. नाना शास्त्र विचारणे कनिपुणो सद्धर्म संस्थापको लोकानां हितकारिणो त्रिभुवने मान्यो शरण्याकरो राधा कृष्ण पदा रविंद्र भजना नंदेन मत्तालिको वन्दे रूप सनातनो रघुयुगो श्रीजीव गोपालकौ वन्दे रूप सनातनो रघुयुगो श्रीजीव गोपालकौ.
श्रीगौराङ्गगुणानुवर्णानविदो श्रद्धा समृद्ध्यान्वितो पापोत्तापनिकृन्तनो तनुभृतम् गोविन्दगानामृते आनन्दाबुधिवर्धनैकनिपुणो कैवल्यनिस्तारको वन्दे रूपसनातनो रघुयुगो श्रीगो जीवगोपालको वन्दे रूपसनातनो रघुयुगो श्रीजीवगोपालको त्वक्त्वा तूर्णमशेषमण्डलपति श्रेणीं सदा तुच्यव भूत्वा दीनगणेशकौ करुणया कौपिन्कं दाश्रितो गोपीपावरसामृताब्धिलहरी कल्लोलमग्नो मुहुः वन्दे रूपसनातनो रघुयुगो श्रीजीवगोपालको वन्दे रूपसनातनो रघुयुगो श्रीजीवगोपालको कूजत् कोकिलहंस सारसगणा कीडे मयूराकुले नानारत्ननिबद्धमूलविटपा श्रीयुक्तवृन्दावने राधा कृष्ण महर्निशं प्रवजतो जीवार्तदौ मुदा वन्दे रूपसनातनौ रघुयुगौ श्रीजीवगोपालको वन्दे रूपसनातनौ रघुयुगौ श्रीजीवगोपालको संख्यापूर्वकनामगाननतिभिः कालावसानीकृतौ निद्राहारविहारखादिविजितौ चत्यन्तदीनौ च यौ राधा कृष्ण गुणस्मृतैर्मधुरिमा नन्देन सम्मोहितौ वन्दे रूपसनातनौ रघुयुगो श्रीजीवगोपालकौ वन्दे रूपसनातनौ रघुयुगो श्रीजीवगोपालकौ राधा कुण्डतटे कालिन्दितनया तीरे च वंशीवटे प्रेमोन्मादवशादशेषदशया ग्रस्तौ प्रमतौ सदा गायन्तौ च कदा हरे गुणवरम् भवाभिभूतौ मुदा वन्दे रूपसनातनौ रघुयुगौ श्रीजीवगोपालकौ वन्दे रूपसनातनौ रघुयुगौ श्रीजीवगोपालकौ
हे राधे व्रज देवी के चललिते हे नंद सूनो कुत श्री गोवर्धन कल्प पाद पतले कालिंदी वने कुत घोषन्ताविति सर्वतो व्रजपुरे हे दैर्महाव्यूहलो वन्दे रूप सनातनौ रघुयुगो श्रीजीव गोपालकौ वन्दे रूप सनातनौ रघुयुगौ श्रीजीव गोपालकौ। स्वामी अष्टकम की जय। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे। हरे कृष्णा. थँक्यू सो मच माताजी. इतले संद कोण तुमगे छट गोस्वामी अष्टकम आम सगळोकाक ऐकूशिले. हे ऑर्डिनरी प्रेयर ने हांतू तो श्रीनिवासाच्या तुम गुत्तूरच्या पाव आसा सगळे छट गोस्वामी म्हळे तांणी पुरा पिलर्स आशिल्ले चैतन्य महाप्रभू आंदोलनांतू तांगेल तुम इतलं गुणगान कोर ते सुद्धा आयची पवित्र दिवसांतू. सो लायक हे गोस्वामीस आनी आसाची तांगेले देवाक कशी तागेल स्वतः आमी गुणगान केल्ले की तागेल भक्ताल गुणगान जर केल्यार चड आवडटा. आणि त्या सुद्धा आयच्या दिवसात तुम्ही केले निमित्तान सगळ्या लोकांक तुम्ही एक नाइस ऑपॉर्च्युनिटी दिली म्हणता पळय, ब्लिसफुल एटमॉस्फियर बरोबरी यू हॅव गिवन देम न्यू लेसन म्हणचे आडना. आणि हे गोस्वामी की म्हळ्यार खास करून आम्ही हे इस्कॉन फॉलोवर्स आणि आसात नवे तांगेले मेन बेज हे रूप गोस्वामी सनातन गोस्वामी म्हणटा. आमकां जर श्रील प्रभुपादान तर आमकां रूपानुगा सच म्हणून म्हणिल्लें आसा कित्याक म्हळ्यार आमी इस्कॉन तर आतां लास्ट हे थोडे वर्स दोनू आसा आणि हे खंयची फॉलो करता आपल्या खास करून आमी हे भक्ती रसामृत सिंधू उपदेशामृत हे पुरो आमी फॉलो करची ते तेजे बेज म्हळ्यार रूप गोस्वामी तांणी बरोवन तांणी आमकां प्रेजेंट केलेलें आसा. तांगेल निमित्तान आमकां हे बेनिफीट मेळिल्लें आसा. आणि आज तुम तांगेल गुणगान करून सगळ्या लोकांक एक लायक एटमॉस्फियर क्रिएट केलेलें आसा. थँक्यू सो मच माताजी तुमकां. सो आतां आमगेले नेक्स्ट कीर्तनिया गणेश पै. गणेश मॅम, आर यू रेडी? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. वेदिकेला सवय माताजी मी. ओके. ओ तुमगे ओटो तुमगे एक सांग कुतु भी असले तुमगे नाव कसले? चरण. कसले? चरण पै. चरण पै. ओ इतलं सान असं तबला वाजयतोय. ग्रेट. I'm desperate to listen. Hanni Ganesh बद्दल सांगया म्हणून असा की he is a local preacher, a very active preacher आणि तांणी कीर्तन मस्त करता असाची आणि नवीन नवीन लोकां पुरा प्रचार करता असाची. आणि आज आम्ही तांगेल कीर्तन ऐकूया. and he settled in Bangalore, right Ganesh? Right Mataji, but right now I'm in Sirsi, so because of COVID. Okay. So over to you, Mr. Ganesh. Yeah. पूरा दिनाक धन्यवाद एक अपॉर्च्युनिटी दिल्याक कीर्तन करच्याक. नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी
देशतारिणे हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। हरे कृष्णा Rama Hare Rama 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 Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare Rama Hare Rama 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 Hare Hare Krishna Hare Krishna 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 Hare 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 Rama Hare Rama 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 Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare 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 Rama Hare Rama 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 Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare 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 Rama Hare Rama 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 Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare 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 Rama Hare Rama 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 Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare Hare Rama Hare Rama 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 Hare Hare Krishna Hare Krishna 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 Hare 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 Rama
Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare Rama, Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare
Krishna Krishna Hare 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 Rama Hare Rama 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 Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare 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 Rama Hare Rama Hare Rama Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare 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 Rama Hare Hare Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna Krishna
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare Rama
जय जय गोपाल जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय राधारमण हरि गोविंद जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय राधारमण हरि गोविंद गोविंद जय जय गोपाल जय जय राधारमण हरि गोविंद जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय राधारमण हरि गोविंद जय गोविंद जय जय गोपाल जय जय राधारमण हरि गोविंद जय गोविंद जय जय गोपाल जय जय राधारमण हरि गोविंद गोविंद जय जय गोपाल जय जय राधारमण हरि गोविंद गोविंद जय जय गोपाल जय जय राधारमण हरि गोविंद जगन्नाथ बलदेव सुभद्रा में की जय, श्री प्रभुपाद की जय। हरे कृष्ण। थैंक यू माता जी अपॉर्चुनिटी देकर। बोल हरी बोल हरी बोल. कितले हरी बोल मळील तितले कमी असा आणि तुमकां खूप इतले न्हू इतले चंद कोणाक सगळो का टेम्पल एटमॉस्फियर दिल्या तुम्ही खरे सांगता असा मनान सांगता असा. We wanted you to continue for few more minutes. Time constraint जर ना आशिल्ल्यार इतलं क्लासिकल टच इतलं चंद कोण हरिनाम खरे सांगितलं असते हरे नाम एव केवलम कलौ नास्तेव गतिरन्यथा तू प्रूफ केल्या खरे सांगता असा. हे चैतन्य चरितमृतान बरयिल्ल खंयचेच पळय तुम्ही आज खरे सांगून तितलं चंद कोण म्हणिल्लस की आमकां एक म्हणटाची की आमगे प्युरिफिकेशना खातीर एक अशी बॉडीली एक्सटर्नल प्युरिफिकेशना खातीर आमी न्हांवचे न्ही करताची नवीन फ्रेश ड्रेस घालचे करता पण मना प्युरिफिकेशना सोला प्युरिफिकेशना खातीर एक कितले कीर्तन आनी कितले चॅन्टिंग करताच पळय तितले आमी प्युरिफाय जाता म्हणून आज तुमी सगळे लोकांक आमी प्युरिफाय केल्या एटलिस्ट कितले वेळ कीर्तन केलेलं आसता तितले वेळ प्युरिफाय केलेलं आसता. प्रभुजी धन्यवाद तुमकां मस्त मस्त धन्यवाद. I'm sure कि सगळे participants and they have appreciated like anything. Mary, it was really mesmerizing. Thank you. I would like to invite you and Jared again and again for this next program. कभी हम invite करचे प्रयत्न करताल तुमका आणि कितकी Mary हे आता we'll come to our next and I think it will be the last most awaiting show, that is the puppet show. But before that, I would just like to announce कि कोण YouTube and भागवत पुराण तो आज suppose miss केले जो अशकेना पहिलेच episodes भी miss जर केले जो future and भी पळोवपा जाल्यार they can always subscribe to भागवत पुराण and तांतू थे एकादशी program already आमी घालता उरताची. So please go through it. आणि chat box अंतू भी कोणाल संचडू असा तांका register करचे आशिल्ले असल्या बाल उत्सवांतू then they can go through the website link घालिल्लो आसा चॅट बॉक्सांतू तुम्ही ते ओपन करून रजिस्टर करो येता. सो आमगे लायची लास्ट पार्टिसिपंट फॉर द डे एज आय सेड मोस्ट अवेटिंग शो रेवती प्रिया माताजी. आर यू रेडी विथ योर पपेट शो? सगलो का घरा कण कोण चढू असाची सगलो के या पळोव्या पपेट शो स्टार्ट जाता आता वगी वगी याची. Over to you, Mataji. कसं करची की मना वचना म्हाका कसं करची म्हणून मना वचना. ठीक वॉल्यूम होड करता वे आजा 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 आजा
कसं जल रे आजा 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 हरे कृष्णा आजा हरे कृष्णा ना हरे कृष्णा आजा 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 खंयचे महिने म्हण गोतस की तुका नाही मला रे खंयचे महिने आताच म्हण गोतस तुका खंयचे महिने येवचे रे आता ऑगस्ट ना गोत नाव तुका स्कूल आवत मग नाही आजा ऑगस्ट म्हणून म्हाका गोतूस ते आमगेले प्रकार आता खंयचे महिने आसा आजा आमगेले हा श्रावण महिना म्हणतस तू वय श्रावण महिन्यात तसं श्रावण वय गुत्तूस तक तू कसं लायशी पुढचे आजा तू गुत्तूस की गमत प्रोग्राम्स असतं श्रावण महिना गुत्तूस की तुका कसं म्हणलं रे तू गोत ना बदाची ना आता भागवत पुराण कोंकणी असं पळय ते मी गेले माताजी पुरा असं पळते सखीचरण माताजी रसवती माताजी पुरा गोतच नव्हतो का वय कसं झालंय त्यांनी मस्ती पुरा ऑर्गनाइज करतच आजा पुरा 1 महिना वय तू गोत नाशील वे तू पळले ना व्हॉट्सअप चे कसं म्हणलं रे आम्ही बोले पुरा भगवद्गीता शिकचे जाता एक चॅप्टर गोतस तुका वय फुल 18 चॅप्टर्स माताजीन म्हणलं 18 चॅप्टर्स आम्ही करताची 20 डेज आतो आणि आम्ही फेस्टिवल सेलिब्रेट करताची जन्माष्टमी बलराम जयंती आणि कसकी करता मग कस श्रावण आमचं कसकी करता पण पुरा लेडीज तेवे चूडी पूजच वय त्यावेळी ऑनलाईन असत तू गुतस भारी गंमत मग आणि काही गंमत असं कसं गुतस कसं सांग कसं म्हणलं रे आम्ही 3 दिवस फुल भगवद्गीते वाचूचे असं फुल भगवद्गीते पारायण करू वय तर कसं म्हणतात इंग्लिशान रे रेसिटेशन वय त्याची रेसिटेशन करू असं ते कंच दिस रे 1 ऑगस्ट संडे येता आणि मग 2 एकादशी येता आपल्या वय त्या 2 दिवस मग किती नसते एकादशी 18th ऑगस्ट आणि 3rd सप्टेंबर 3 दिवस असं पडलं आम्ही फुल रेसिटेशन करतात आम्ही म्हणतो सर तू नाव दिलं रेसिटेशन नाव देईन आजा नाव देईन इतरे देऊ कशेल तू सुमार येत मग हेच आजा मका दिला कसं गोतस मग राग येईन तसं कडे रागान म्हणताच पडलं त्या मग येईन आजा कसं झालंय ऐकून शिकू का रे देवा ते असं पडलंय कोणाला की व्हिडिओ एक राधा गोपीनाथ प्रभूले वय ते व्हिडिओ मग गोतस ऐकून शिकू का शिकता म्हणून मुखार सोनू बस आणि नाव दी त्याची एव्हरी डे सदाची प्रॅक्टिस कर ऐकून त्यातून जास्त पड 1 टाक बुक जल्ला 1 टाक ना 1 टाक टाइम महिना नवानी 18 ताकोनी नाव दी तू गेले पुढे म्हणू ना देवा भगवद्गीतेने आम्ही वाजित ना देवा काही खुशी देता नाव दे कळलं ओके जाय आणि बस तो शिक्षा बैस सुमार शिक्षा कायच नव्हतो का ओके आजा आणि कसं रे पुता तू तेरे सॅड येता सध्या तू सॅडच मग मस्ती काय ना मग सांगू येत तू आय एम बिग बॉय नाव तुका हेल्प कोर येत कळलं तू मग हेल्प करतोय वय आजा पळया
हा तुम्ही खेळता खेळता लढाई जाऊच्या आस की तुमका फ्रेंड्सा मध्ये वय देता मागिरी ते 2 ग्रुप जाऊन तुक आपोच्या आस की मिगेल ग्रुप आयो म्हणून वय देता ना आप कसं करचे गो दुसरे कसं करचे खंयचे ग्रुप वचना वय इथे इथे मला हरिकृष्णान सांगला ना वय कसं सांगला समशत्रु च मित्रे च तथा मान अपमान यो शीत उष्ण सुख दुःखेषु सम संग विवर्जिता ते शिकसले म्हणतरे चंद कोण म्हण रे त्याच्या सांगिले मग राग ये ना म्हणो हा जायत शिकून गाडी ऐकून कळव कसले ये आई कसले का प्रसंग होऊन गेलो या श्लोकाचे हा ते कृष्णान या श्लोका कसं सांगला कोणी फ्रेंड मी म्हणून कोणी ना सकड 1 लाख शाको शिया म्हणून कायसले ना सकड 1 लाख म्हणून सांगला की ना वय सांगला सो कसं करतो तू कसं करत म्हणल्यार हांव कोणाकय फ्रेंड करना कोणाकय एनिमी करना मागीर 2 ग्रुप जाल्यार कसं करता हांव खंयच्या ग्रुपा वचना मागीर कसं करता म्हणल्यार हांव गेम चेंज करून सोडता त्या गेम नाका म्हणून चेंज करून सोडता आणि कोणाले आर्ग्युमेंट जाल्यार आर्ग्युमेंट नाका म्हणून विंगड टॉपिक डिस्कशन शुरू करचा ओहो बारी बुद्धंत जल्ला मी गेलो ना तू बारी बुद्धंत जल्ला वय ना हांव सांगेल ना माझ्या आय एम अ बिग बॉय ना बिग बॉय आजा तुगेले फ्रेंड्सान तू लढाई जाल्ली वय त्या कशी सांगू येत 2 जणांना कसकी जल्ला आणि मग 2 जण आपयताची मग कसं कोर का म्हणून कळना मग 2 जण प्रीत शिले कशी कोणाले साईड घेवची सांग करेक्ट भारी कष्ट जाल्यार मग खुशी जाल्ली एक तू शिकतस आणि मनान तू वर्तस म्हणून म्हाका कळले तुदंत जाल्ला आमी तू वय ना जायत आणि आम्ही आपणाक काम करूया देवा जायत हरे कृष्णा हरे कृष्ण रेवती प्रिया माताजी तुमकां दर्शन दितावे आम्ही तुमकां पळोवचे मस्त उत्सुक आसाची ही माताजी हिज ग्रेस रेवती प्रिया माताजी बद्दल थोडेशें सांगया म्हण आसा यू हॅव डन एक्सलंट पपेट शो माताजी थँक यू सो मच तुमकां बी हरी बोला आणि तुमकां रियलाइज केल्लें की आमी सगळे लोक पपेट आसाचे म्हणून आनी आमगेले कंट्रोल कोणाच्या हातार आसा देवाच्या हातार आसा खंय कितें ऑलरेडी आमी 3 गुणांत फशील आसाची कसं ते सतो गुण तमो गुण आणि रजो गुण पण ताजे वयर आसता कोण देव तशी तुम्ही हे कंट्रोल करून दाखवून सांगितलं आमच्या एक म्हणता रियलाइज केलं म्हणता पळय तशी माताजी बद्दल सांगता जाल्यार ही माताजी ही इज ओल्डन एज जयप्रकाश स्वामी महाराज डिसायपल आणि शी इज व्हेरी एक्टिव्ह प्रीचर आणि ती भागवत पुराणांत बी मस्त अँकरिंग केलेली आसा कोऑर्डिनेशन सेव करता असती आणि श्लोकामृत बी दिता आसा आणि दिता आसतली इन फ्युचरांत बी दिता उरतली and we hope to see your puppet show again and again in our program. Thank you so much for coming. And I think this was the last show for the Mataji, day. 2 minutes. Hare Krishna. कसले आईचे ऑब्जेक्टिव्ह कसं असेल म्हळ्यार चेडवांक सांप्रदाय दुखुनोची आध्यात्म दिल्यार स्पिरिच्युअल एज्युकेशन दिल्यार मस्ती काम येता तांकां आता आम्ही आमच्या स्कूलाक कसं जाला म्हळ्यार आमी फॉरेन ब्रिटिश करिक्युलम आमी आतांय फॉलो करपाची तांगेले
व्हॅल्यूज आम्ही फॉलो करताची. मोरल एज्युकेशन बुक्स पडलेले रे पूरा आमगेले बायचेची पूरा. बट आमगेल भगवद्गीतेन तू कसं ज्ञान दिला की ते इट्स अनपॅरलड खंय मेळना ते ज्ञान. आता खाली श्लोक शिकोच नाही, श्लोक आम्ही शिकताची व्हेरी गुड. कृष्णान कसं सांगला की आम्ही शिकल्यारी भारी लायक असं, बट शिकता चढू श्लोक शिकयतनाची ताजे अर्थ कोण दिवता. ते अर्थ त्यांनी काण गेल्यार जीवनांतू तांका कसले कष्ट जायना आणि एक सॉलिड फाउंडेशन जाता मुखारसून वच्चाक. आणि आता किटान सांगेल वरी श्रावण मास येतस 3 दीस आम्ही फुल भागवत पारायण करताची, रेसिटेशन करताची. 8 ऑगस्ट आणि 2 एकादशी येत पळ 18 ऑगस्ट आणि 3 सप्टेंबराक. 18 ऑगस्ट आणि 3 सप्टेंबर आणि के स्लॉट्स ओपन असची. सो प्लीज मुखार सुनेयाची, आपल्या नाव दियाची. सकट जन कोण कोण आस्था रेसिटेशन करनी की तांगे लागी सादर अनुरोध अस की याची ओटू मेळनो आम्ही कृष्णाक खुश कोरया. सो मुखार सुनेयाची, आपल्या नाव दियाची. आताची अलॉट कोण घ्यायची, खंच श्लोक वाजितलींची, खंच श्लोक रिसाइट करतली म्हणून आणि आज दुपार प्रॅक्टिस सुरू करायची. ओटू मेळनो आम्ही देवाक खुशी करूक प्रयत्न करूया. 18 ऑगस्ट and 3 एप्रिल स्लॉट्स ओपन अस. म्हाका कॉन्टॅक्ट करूया नाहीतर विद्या माताजी का नाहीतर माया माताजी आमकां तेगा जन कोणाकय तुम्ही कॉन्टॅक्ट करायची आणि आपल्या नाव दिवन आता दुखून प्रारंभ करायची. हरे कृष्णा. Thank you so much. I hope सगळं लोकांना ऐकायला शपावं. 18 ऑगस्ट and 3 सप्टेंबर 2 दिवस स्लॉट ओपन असं म्हणलेलं असं भगवद्गीता रेसायटेशन. इतलं पवित्र अवसर आणि केना मेळची त्रास वन त्या सुद्धा हे श्रावण महिन्यात म्हळ्यार अगदी बरं आहे. सो आणि तुमका हे धन्यवाद, खूप खूप धन्यवाद रेवती प्रिया माताजी. तुम्ही इतलं मेसेज कन्वे केले आणि यू हॅव ओपन्ड अवर आईज. खरे सांगता तुम्ही की आजकाल चेडूआक मॉरल व्हॅल्यूज भायर कंट्रीचे मेळता असा अँड भगवद्गीता मॅन्युअल ऑफ लाईफ म्हणता पळय ते आमगे भगवद्गीते थ्रूच मेळता. करेक्ट सांगितलंस तुम्ही. सो आईची प्रोग्राम आम्ही हांग एंड करचे पहिले आम्ही एक नरसिंह माती म्हणूया अँड देन वी विल एंड द टुडेज प्रोग्राम. ओके, सो लेट्स सिंग नरसिंह माती. नमस्ते नरसिंहाय प्रह्लाद लाददायिने हिरण्याकाशे पूर्वक्षः शीलताङ्कानकालहये इको नृसिंहा परतो नृसिंहा यतो यतो यामि ततो नृसिंहा बहे नृसिंहा हृदये नृसिंहा बहे नृसिंहा हृदये नृसिंहा नरसिंहमदे शरणं प्रपदे तव कर कमलवरे नकाम् अद्भुत श्रृंगार दलिता हिरण्यकशिपु तनुभृंगा केशवगीता नरहरि रूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे. जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव नरसिंहदेव जय नरसिंहदेव. जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह. जय प्रहलाद महाराज प्रहलाद महाराज प्रहलाद महाराज जय भक्त प्रहलाद. जय जय प्रभुपाद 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 प्रभुपाद. जय जय गुरुदेव गुरुदेव गुरुदेव
बुद्धि विनाशक नरसिंहदेव भगवान की जय। प्रहलाद महाराज की जय। टैगोर हरि प्रेमानंदे हरि हरि बोल। मुरलीधर चरण प्रभु, I think program complete झालेला आहे आयचो. हरे कृष्ण माताजी, थँक्यू व्हेरी मच. तुमका भारी लाग जावन तुम्ही आज हँडल केलेलं असं पुरा भक्ता तांका सकट भक्ता तांका आज पार्टिसिपेट केलेलं आज देवाल बघे ग्लोरिफाय केलेलं तुमका पुरा धन्यवाद. एवची फ्रायडे फाय नाही परा हर ग्रेस जननी माताजीला सेशन असं त्या सेशनांतू टॉपिक असं तुळसी महिमा ते मिस करू नकाची. श्रावण महिन्या बघेंतू तुळसीला इम्पॉर्टन्स कसं म्हणून सुरवेरी मना करून घेऊया. मागीर चुडी पूजेक तुमका ಒಟ್ಟು 10 मिनिट स्लॉट मिळचे होस्ट करताले का नी श्रवण करताले का या फुल स्लेट अंतू तुळसी बघे कसं सकट सांगला म्हणाला जननी माताजी आमका सांगून दिता असं ते मिस करू नकाची. 8:30 तो कोण 9:30 आहे आजच्या टाइम अंतू फ्रायडे सॅटरडे शनिवार फर्स्ट सेशन सुरू जाता असं आमगेल श्रावण महिन्या बघेंतू हिज ग्रेस अनंत राघव प्रभुजी त्यांनी इंट्रोडक्शन टू भगवद्गीता दिता असाची प्लस ताजी इनॉग्रेशन जाता असा भगवद्गीता सेशनाच्या तेव्हा मिस करू नकाची. तुमगेल पूरा फ्रेंड्स कोंकणी फ्रेंड्स का रिलेटिव्स पूरा सांगेच की भगवद्गीता कोणा सकट रजिस्टर कोरका रजिस्टर कोर्च कतीरी रजिस्ट्रेशन लिंक ग्रुप पेटेल असा त्यांचे तेजूच सेशन बिलकुल मिस करू नकाची. इंट्रोडक्शन कसं म्हणून मना करून घेऊयाच्या आणि कोणा गोत असं कोणा भगवद्गीता वाचला तांकाय ते मस्त बेनिफिट असताले रिफ्रेश करूक मला 20 दीस भितर फुल भगवद्गीता जाता तेव्हा श्रावण महिन्यांतू जस्ट श्रावण महिन्या फुडें आमी सुरू करताची. श्रावण महिन्या कंप्लीट 18 अध्याय कंप्लीट करू वता असाची एक दिसू एक फक्त त्यांनी क्लास काढू प्रयत्न करता असाची. फुडली पंत 40 दीस आशिल्ले ते अर्ध करून 20 दीस केला सगळ्याला टाइमा ಹೊಂದೋನು. प्लीज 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 मिस करू नकाची. पूरा जनाल परमिशनस म्हणजेलेरी हर ग्रेस आम्हाला सीतादेवी माताजी परमिशनस म्हणजेलेरी आयची सेशन हंग वाइंड अप करता असाची. वांचा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. इस डिवाइन ग्रेस शिला प्रभुपाद की जय. एकादशी महोत्सव की जय. श्रावण महोत्सव की जय.